असं काल आपण 15वा अध्याय सर्वांनी बघितला, ज्याच्यामध्ये आम्ही पुरुषोत्तम योग बघितलेला आहे. आणि जिथे आपण बघितलं की वेदांचा अंत म्हणजे वेदांचा अभ्यास केल्यावर वेदांचा परिपूर्ण अभ्यास हा म्हणजे कृष्णाला समजणं. आणि जो कृष्णाला समजतोय त्यांनी तो वेदांचा अभ्यास परिपूर्ण पद्धतीने केला आहे आणि त्याला ज्ञान पूर्ण आहे त्याचं. मग आपण जेव्हा हे जाणलं की जेव्हा क्षर आणि अक्षर, अच्युत आणि च्युत, जे मी तुम्हाला म्हटलं की याच्या पलीकडे जाऊन, या भौतिकडे आध्यात्मिक जगाच्या पलीकडे जाऊन जो कोणी देखभाल करता आहे आणि जो आहे तो पुरुषोत्तम आहे, जो परमतत्व आहे आणि जो परमसिद्धी आहे. आणि मग ज्या प्रकारे आपण गुणात्मक दृष्ट्या भगवंतांना एकरूप होऊ शकतो. भगवंतांचं अस्तित्व आणि आपलं अस्तित्व हे वेगवेगळं आहे. आपण परमात्म्याचे अंश आहोत. आत्मा आणि परमात्मा हा वेगवेगळा आहे. आपण हे परत परत समजून घ्यावं. आणि म्हणूनच भगवंतांना सांगतायत की एकरूप होणं. जसं मी आईचं आणि मुलाचं उदाहरण दिलं की आई 9 महिने आपल्या गर्भाशयामध्ये सांभाळत असते, परंतु 9 महिने झाल्यानंतर ती बालिकेला जन्म देते, तेव्हा तिचं आणि त्या बाल्याचं हे वेगवेगळं अस्तित्व असतं. आणि कुठेतरी ते अस्तित्व, कुठेतरी ते सेपरेट झालेले असतात, नाळ तुटते आणि कुठेतरी ते अस्तित्व वेगवेगळे असतं. आणि त्याच प्रकारे भगवंत आपले पिता आहे. जसं हे बीज या प्रकृतीमध्ये घातले, प्रकृती माता आहे, भौतिक प्रकृती आणि बीज असलेले पिता आहेत भगवंत. त्याप्रमाणे हे भगवंतांचे अंश आहोत आपण. आणि म्हणूनच जर आध्यात्मिक स्वभावाला जर आपण परिपूर्ण करायचं असेल, त्या दिव्य ज्ञानाला परिपूर्ण करायचं असेल, तर त्यासाठी या आध्यात्मिक मार्गावरती मार्गस्थ होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मग वेदांचा अभ्यास, वेदांना जाणणं म्हणजे काय, तर क्षर जे आपण गुह्य ज्ञान घेतलं, गुह्यतम ज्ञान घेतलं, राजगुह्य, आणि हे सर्व ज्ञानाच्या गर्भाचा, म्हणजे भगवंतांनी सांगितलं की हे इति गुह्यतम ज्ञान आहे, की हा गाभा आहे, अगदी ज्ञानाचा गुह्यतम गाभा आहे. की मी हे जे ज्ञान तुला देतोय की गुणात्मक दृष्ट्या भगवंताला, की याच्या सर्वाच्या पलीकडे जे आहे ते पुरुषोत्तम आहे. आणि मग हा आत्मा हा परमात्म्याप्रमाणे कशा प्रकारे, तर या वेदांत सूत्रांचा अभ्यास करून, या वेदांना जाणून, आणि एका उत्तम गुरूंचं मार्गदर्शन, गुरु, साधू आणि शास्त्र, मग हे चेकपॉइंट आहे. हे कुठेतरी आपण जसं काल म्हटलं की कसं 10 पावलं पुढे जाऊन 4 पावलं मागे काय येतोय, आणि काय जाणायची गरज आहे, कशासाठी हे विचार किंवा हा संशय आहे का मनामध्ये, किंवा मग या मार्गामध्ये कुठेतरी श्रद्धा कमी पडते, कुठेतरी सेवा कमी पडते, किंवा कशाची आवश्यकता आहे, हे जाणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग त्याच्यासाठी कशाची, ज्ञानाची गरज आहे, त्या दिव्य ज्ञानाची. मग ते ज्ञान कोणाकडून, तर असंच नाही हो मिळत आपल्याला की काही वाचलंय, मग जरी आपण बघितलं की खूप अभ्यास केलाय, वेदांचा अभ्यास केलाय, ज्ञान घेतलंय, पण त्याला जर कुठेतरी भक्तीची जोड नसेल, की भावना जोपासली गेली नसेल, भक्तीपूर्ण भावना नसेल, तर मग त्या शास्त्राचा, वेदाचा अभ्यास हा करणं, हे प्रभुपद म्हणाले की मग तो अभ्यास केल्याचा सुद्धा काही फायदा नाहीये. कारण जर भगवंताला जाणलं नसेल, जर कुठे भक्तीचा मार्गच नसेल, कुठे भक्ती मार्गाने जर ते जाणलं नसेल, तर मग ते जाणणं किती परिपूर्ण आहे त्याची नक्कीच व्हेरीफाय करायला लागेल, ते पडताळून बघायला लागेल. आणि म्हणूनच त्यासाठी हे जाणणं, हे दिव्य ज्ञान घेणं, आणि म्हणून हे इति गुह्यतम, हा गाभा, असा हा ज्ञानाचा गाभा भगवंत म्हणाले अर्जुनाला मी तुला दिलेला आहे, आणि तू हे जाण. आणि आजच्या मग अध्यायामध्ये जसं आपण त्रिगुण बघितले, की त्रिगुणांमध्ये आपण बघितलंय की सत्व, रज आणि तम, या 3 गुणांमध्ये कशा प्रकारे आपण त्याची तुलनात्मक अभ्यास केला, आणि कशा प्रकारे आपण जाणलं की सात्विक मनुष्य हा राजसिक मनुष्य, जो उत्कटता, सात्विक मनुष्य हा आनंदामध्ये असतो, सुख आणि सगळं भोगण्यासाठी, किंवा कुठेतरी सगळ्याची प्राप्ती हवी असते, पण मग कुठेतरी इंद्रिय तृप्ती असते, परत कुठेतरी स्वतःला बांधलेलं असतं, कुठेतरी या भौतिक जगामध्ये अजूनही बांधलेलं असतं. आणि म्हणूनच पुढे जाऊन जर हे राजसिक गुण असतील, तर कुठेतरी ती उत्कटता असते, मग ती उत्कटता तर नक्कीच कुठेतरी अधःपतनाला जाऊ शकते, आणि ती कुठेतरी तामसिक भावनेकडे वळू शकते. आणि म्हणूनच सगळ्यामध्ये अशी ही रस्सिक हेच दाखवली की कुठेतरी राजसिक, तामसिक आणि सात्विक गुणांमध्ये चढाओढ चालू असते. आणि या चढाओढीमध्ये निश्चितच जर या माया मोहाखाली, आणि या 3 द्वार आज आपण ऐकणार आहोत की हे मोह, लोभ आणि माया, हे जे मोह, क्रोध आणि लोभ,
हे जे आपण 3 दरवाजे आहेत आणि हे जर या मायेचे दरवाजे जर आपण बंद नाही केले आणि त्याप्रमाणे त्याकडे आकर्षित झालो आणि या आसक्तीमध्ये राहिलो तर निश्चितच कुठेतरी त्या तामसिक स्वभावाचा विजय होण्याची खूप दाट शक्यता असते. कुठेतरी ते अधःपतन होण्याची खूप दाट शक्यता असते. आणि म्हणूनच सात्विकता आणि राजसिकता कितीही असली तरी ते गुण कशा प्रकारे आपल्याला वाढवायचे आणि मग त्या गुणांना कसलं खतपाणी द्यायचंय, कशाचं ज्ञान द्यायचंय आणि कशाचं अन्न द्यायचंय. मग आपण जे पहिल्या दुसऱ्या अध्यायापासून आपण बघतोय की आत्म्याचं अन्न काय आहे. तर काल जसं माताजीने विचारलं की प्रत्येक ह्याला मग कुठेतरी तुमचं सामर्थ्य कमी पडतंय, तुम्ही कुठे कमी पडताय, स्वतःला चाचपडून बघणं, स्वतःला पडताळून बघणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच हे सामर्थ्य कशा प्रकारे मग या आध्यात्मिक मार्गावरती आला आहात, कुठेतरी श्रद्धा आहे, विश्वास आहे म्हणून आला आहात. जर आपण माताजी म्हणाल्या की 12 जण आहेत, 14 जण आहे, मला नंबरशी काही नाही, पण जे कोणी तुम्ही आहात ते कुठेतरी मग ती श्रद्धा आहे, मनामध्ये ती इच्छा आहे, म्हणूनच एवढे जण पुढे आली आहेत. म्हणूनच इतकी दुर्मिळ लोक पुढे आलेली आहात तुम्ही, कारण कुठेतरी मनामध्ये विश्वास आहे, कुठेतरी ते जाणण्याची भावना आहे. मग जसं आपण बघितलं की 4 प्रकारचे लोक आहेत, मग ज्याच्यामध्ये ज्ञानी आहेत, जिज्ञासू आहेत, आर्त आहेत, अर्थार्थी आहेत. जरी तो कुठेतरी तो हेतू असेल की कुठेतरी हेतू जाणण्याचा असेल, परंतु तो मार्गावरती कुठला नेतोय तर चांगल्या सन्मार्गावरती नेतोय. आणि मग कुठेतरी पुढे जाऊन निश्चितच त्या मुक्तीच्या मार्गावरती लागणार आहे, निश्चितच त्या भौतिक बंधनापासून कुठेतरी मुक्ती मिळवायचे नक्की चान्सेस आहेत. कारण कुठेतरी तो मार्ग अवलंबलाय, कुठेतरी त्या गुणांना, कुठेतरी त्या स्वभावाला अवलंबलं जाते आणि ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी मग सगळ्याची जोड गरज आहे, मग सत्संगाची जोड गरज आहे. जसे ते 9 टप्पे प्रत्येक वेळी ते की सत्संग, मग तुम्ही स्वतःला कुठलं की स्वतःला त्या वातावरणामध्ये गोवणं, मग मग नामस्मरण करणं आणि मग ती श्रद्धा, ती भावना जोपासणं आणि मग त्या गोष्टीला कृष्ण भक्तीमध्ये जे आपण बघितलं ते संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. मग जो संबंध भगवंतांशी संबंध जो जोडला जातोय की आत्मा परमात्म्याचे जे संलग्न आणि कशा प्रकारे हा संबंध दाखवलाय, कशा प्रकारे जाणायचं की आपण शरीर नाही आत्मा आहोत. आणि मग हे ज्यांनी जाणलंय तो पुढे जाऊन ज्या परब्रह्माला जाणतो आहे, तो ब्रह्मरूपी प्रकाशरूपी ज्ञान घेतोय. आणि म्हणूनच या मार्गावरती पुढे येण्यासाठी त्या सत्संगाची आवश्यकता आहे, त्या कृष्ण भक्तीमध्ये स्वतःला लीन करण्याची आवश्यकता आहे. मग म्हणत नाही हो तुम्हाला परत परत तेच सांगणार की अगदी 12 तास 24 तास तुम्ही माळ घेऊन बसा, जप करा, आपलं सगळं सोडून द्या, नाही. कृष्ण अर्जुनाला सुद्धा सांगतोय हो की कर्म विसरू नको. तिथे आपण तर कलियुगामधले काय किरकोळ आहोत, परंतु प्रत्येकाला शक्य नाहीये सांगणं असं. म्हणूनच भगवंतानी भगवद्गीतेद्वारे हा प्रत्येक वेळी प्रत्येक अध्यायामध्ये निरनिराळ्या प्रकारे हा उपदेश केलेला आहे की तुम्ही कशा प्रकारे, बॉल इज इन युअर कोर्ट, की तुम्ही कशा प्रकारे स्वतःला सन्मार्गावर आणताय आणि कशा प्रकारे तुम्ही स्वतःला मोल्ड करायचे, स्वतःचं उन्नती करायची का स्वतःला कशा प्रकारे याच्यामध्ये बंधनांमध्ये जखडून ठेवायचे, हे तुमच्यावरती आहे. मार्ग दाखवलेला आहे, पण तो मार्ग अवलंबायचा का कुठल्या मार्गाने जायचं हे तुमच्यावरती आहे. आणि म्हणूनच तो मार्ग, ते सामर्थ्य मिळवण्यासाठी कलियुगाचा यज्ञ एकच आहे हो, हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम, की तुम्ही फक्त हरे कृष्ण, मग तो मंत्र जो जपता आहे. मग त्या दिवशी एका आजीने मला सांगितलं, श्रीराम जय राम जय जय राम. अहो राम कृष्ण एक आहे, तुम्ही जो मंत्र जपाल, मनापासून जो श्रद्धेने कराल, हा महामंत्र दिलेला आहे. हा जे सांगता आहेत ते महामंत्राचा हा अत्यंत महिमा काय दिलेला आहे की ज्याच्यामध्ये दोन्ही नावं आहेत. आणि ही जी एनर्जी आहे, ही जी शक्ती आहे, हरे हरे म्हणजे ही एनर्जी, आणि त्या एनर्जीचा, या शक्तीचा आपण कुठेतरी सामर्थ्य वाढवतोय हे तुमच्यावरती. आणि मग हे निश्चितच जाणायचं आणि मगच त्या उन्नतीच्या मार्गावर कुठेतरी स्वतःला मार्गस्थ करायचं. म्हणून हे आपण सात्विकता तर बघितली बऱ्याच वेळेला, ही सात्विकता बघितली. आज आपण बघणार आहोत हे आसुरी गुण, जे आपण तमोगुणी लोकांचे बघितले. आणि मग ही आसुरी भावना कुठल्या थराला नेऊ शकते मनुष्याला, तर 16.1 ते 6 आपण बघणार आहोत की अतिरेकी आणि राक्षसी गुण, मग हे गुण कुठल्या थराला जाऊ शकतात. आणि आपण बघतोय आजच्या या छल कपट आणि अशा या सगळ्या भांडणांच्या आणि सतत चढाओढीच्या आणि अशा या कपटी जगामध्ये आपण बघतोय की कशा प्रकारे हे स्वभाव डेव्हलप होत आहेत आणि कशा प्रकारे हे वाढतंय सगळं.
की मुलगा आईच्या जीवावर उठलाय किंवा आपण एकमेकांच्या जीवांवर उठलेले बघतोय, आणि इतकं आसुरी, इतकी ही भावना की एकमेकांच्या जीवावर कुठल्या कारणासाठी, मग कितीही क्षुल्लक कारण असू दे, पण एकमेकांचा जीव घेणे इथपर्यंत. मग ही मानसिक भावना कुठून निर्माण झाली, हे कुठे निर्माण झालंय? आणि हाच आसुरी स्वभाव आपल्याला जाणायचा आहे, हा राक्षसी स्वभाव जाणायचा आहे. आणि मग या राक्षसी क्रियाकलापांचे परिणाम, त्याची उन्नती किंवा अधोगती याची निवड. मग ही उन्नती जाणायची का अधोगती? मग ही सुद्धा मार्गावर, जसं मी म्हटलं की वाल्या कोळीचा वाल्मिकी झालाय, मोक्षारींचे मोक्षारी ऋषी झालेले आहेत, जे अक्षरशः अर्धवट प्राण्यांना मारायचे आणि त्याच्यातनं आसुरी आनंद घ्यायचे. पण कुठेतरी उपरती झाली, कुठेतरी योग्य गुरु मिळाला, कुठेतरी ती अकर्माची वाटचाल मिळाली, आणि म्हणून त्या वाल्या कोळ्याचा जो वाटमारी होता, जो आल्या गेल्या वाटसरूंना मारून आपलं पोट भरायचा, त्याला एका सन्मार्गावर त्यांचे वाल्मिकी ऋषी झाले. त्यांनी रामायण लिहिलेलं आहे, रामायणासारखे सुंदर काव्य लिहिलेलं आहे. बघा ही परिणिती, मग ती कुठे उन्नती झाली, मागे वळून बघितलं नाही. मग स्वतःला इतक्या नामस्मरण आणि इतका त्या युगामध्ये त्या ध्यानामध्ये की अंगावर मुंग्यांची वारुळ झाली तरी परवा नव्हती, कारण सगळं मन, सगळं तन मन धन हे पूर्णपणे भगवंताकडे होतं. आणि ती श्रद्धा आणि तितक्या मार्गावर स्वतःला आणायची तयारी असेल तर मग कुठेतरी याच्यातनं सुटका होऊ शकते. हेच आपण आज जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारता दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण. दैवासुर म्हणून हे दैवी गुण, की आधी आसुरी गुणांपासून काय तुलना, काय वेगळं, हे दैवी, हे सात्विक गुण आपण परवाच्या याच्यात सुद्धा जाणलंय, की आपण 14व्या अध्यायामध्येही सुद्धा बघितलंय, 15व्या अध्यायातही बघितलंय, की कशा प्रकारे मनुष्य मग स्वतःला या सात्विकतेपणे आणि मग कशा प्रकारे ह्या गुणांना, या गुणांची प्रगती करून, आणि या गुणांवर जसं आपण बघितलं की 24 ते 13व्या अध्यायामध्ये 24 तत्वांनी हे क्षेत्र बनलेलं आहे. या क्षेत्राचं क्षेत्र रक्षण करणारा आणि क्षेत्राला जाणणारे दोघं आहेत. परंतु या 24 तत्वांना जाणून आणि ज्याने स्वतःला मग कशा प्रकारे या क्षेत्राला कशा प्रकारे उन्नत करायचं आहे आणि कशा प्रकारे कर्मेंद्रियांना आणि ज्ञानेंद्रियांना उन्नत करून कुठल्या मार्गावर स्वतःला आणायचं आहे. आणि मग ते गुण आपण बघितलेले आहेत. जे पूर्ण ज्ञानी, भगवंत म्हणतोय कोण पूर्ण ज्ञानी आहेत आणि बाकी जे आहे ते सगळं अज्ञानी आहे. आणि त्याचप्रमाणे हे दैवी गुणाचे, आणि मग ही सात्विकता, हे दैवी गुण, हे शब्द एकमेकांना समान आहेत, समांतर आहेत कुठेतरी, पण मग ते गुण महत्वाचे आहेत. आणि म्हणूनच निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, की जो नियमांना बांधून आहे, की ज्या आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला बांधलंय, की त्या नियमांचं उल्लंघन करत नाही, अनुशीलन करतायत. दान आहे, आत्मसंयम आहे, कुठेतरी नियंत्रण आहे, कुठेतरी स्वतःवरती नियंत्रण, मग ते ध्यान मार्ग असो, मग तो अष्टांग योगाचा मार्ग असू दे, पण कुठेतरी आत्मसंयम सांभाळणं आहे, आत्मसंयम जोपासणं आहे. यज्ञ कर्म आहे, वेदाध्ययन, जो वेदांचं आणि यज्ञाचा यज्ञकर्म केले जातात, की जे आहुती भगवंतांना जे अर्पण, विष्णूला जे अर्पण केले जातं, आणि ज्या यज्ञांमार्फत जी पूजा केली जाते, वेदाध्ययन केलं जातं, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, मग त्याच्यावर नियंत्रण आणलं जातं. जसं आपण बघतोय की हे मोह, क्रोध आणि लोभ, हे कुठेतरी 3 दरवाजे सगळे नाचवत असतात, आणि मग ते उघडे ठेवून मानसिक कुठेतरी मनोबलाला खच्चीकरण करत असतात. आणि म्हणूनच त्याच्यावरती कुठेतरी मुक्त होणं, त्या क्रोधातून मुक्त होणं, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा. मग दुसऱ्याकडे बोट दाखवताना 3 बोट आपल्याकडे आहेत हे नेहमी लक्षात ठेवावं, की एक बोट आपण तिकडे दाखवतोय, ती व्यक्ती अशी आहे, पण ती 3 बोट स्वतः काय आहात ते आधी स्वतःला पडताळा. ही खूप कॉमन सेन्स बोलतोय आपण. हे भगवंतांनी तर ही फिलॉसॉफी सांगितली आहे, ती अतिशय उच्च आहे. आणि म्हणूनच हेच आपण ज्या सामान्य ज्ञानातून शिकतो, की हेच की दुसऱ्याकडे
पॉइंट आउट करताना लक्षात घ्या, आपण स्वतः ते करतोय का? म्हणून मुलांनाही सांगताना टीव्ही समोर बसून जेवू नका हे तुम्ही कधी सांगू शकाल मुलांना? जेव्हा तुम्ही स्वतः ते अवलंबताय. तुम्ही स्वतः नाही तर आपण बघतोय पिक्चर बघतोय, टीव्ही समोर नाही बसायचं. तो जो सिगरेट फुंकणारा माणूस सांगतोय, की मग ते अनुशीलन कसं करतील हो? अनुकरण कोण करणार? तुम्ही स्वतः ते आत्मसात करा. तुम्ही स्वतः तसे वागा. मग लहानातलं 1 वर्षाचं का मूल असेना, पण तुम्हाला सांगण्याचा अधिकार कधी आहे? जेव्हा तुम्ही स्वतः त्याचं अवलंबन करताय, त्या शिस्तीचं पालन करताय, तरच तुमचं अनुकरण केलं जाईल, तरच तुमचं अनुसरण केलं जाईल आणि त्या मार्गावर तुम्ही आहात. म्हणून ते सांगताना हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून त्या शिस्तीचं अनुशीलन हे स्वतःला शिस्त लावणं हे आधी महत्वाचं आहे. आपण दुसऱ्याला तत्वज्ञान खूप देऊ शकतो हो, दुसऱ्याला खूप ज्ञान सांगू शकतो, पण प्रत्येकाने स्वतः किती ते आत्मसात केलंय आणि म्हणूनच भगवद्गीतेचं तत्वज्ञान, भगवद्गीतेचा उपदेश सगळ्यांना सांगतोय, पण भगवद्गीता किती जगतोय हा तर मी प्रत्येक दिवशी स्वतःला प्रश्न विचारते, की आपण किती जगतोय भगवद्गीता हे महत्वाचं आहे आणि म्हणून ते आचरणात आणणं. हे विचार हे खूप इतके इतके सुंदर विचार आणि प्रभुपादांनी हे तात्पर्यामध्ये दिलंय आणि भगवंतांनी सांगितलं हे इतके इतके सुंदर विचार आणि उपदेश आहेत आणि ते आचरणात आणणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून सर्व जीवांच्या प्रती दयाभाव म्हणून मांसाहार करू नये हे प्रत्येक या गोष्टीतून सांगितलंय बघा की मग मांसाहार का करू नये कारण कुठेतरी इतर जीवांप्रती पण तुम्ही तुमच्या मनामध्ये आहे तो भाव हे महत्वाचं आहे हो हे तितकंच महत्वाचं आहे आणि हे नक्कीच महत्वाचं आहे मग ते मांसाहार करतायत म्हणून वाईट आहेत का चांगले आहेत ते बघण्यापेक्षा त्यांच्या मनातले भाव आणि मग ते मनातले भाव कशा प्रकारे निर्माण होतात मग त्या जीवाप्रती वाटणारी तो आपण म्हणतो की शेवटी वनस्पती आहेत त्यांच्यामध्ये पण जीव आहे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये शेवटी हिंस्त्र प्राणी लहान प्राण्यांना खातात हे सगळं जीवनचक्र आहे हो सायकल आहे पण शेवटी तुम्हाला चॉईस दिलाय ना मग त्या अगदी ज्या आपण म्हणतो की ज्या चालत्या बोलत्या जीवाला मारून ते खाणं मग ते नाही कुठेतरी मनाला कुठेतरी ते तुमच्या भावना पण तो दयाभाव मनामध्ये आहे का हे पडताळून बघा मग ही खूप महत्वाची लोभ कुठेतरी मग तो हे मला हवंय ते मला हवं आहे आणि मग कुठेतरी ती ओढ असणं आणि मग जसे 4 नियम दिलेले आहेत मग परस्त्रीविषयी वाटणारी कशासाठी मग तो मोह आहे कुठेतरी ती लस्ट आहे कुठेतरी ती किती चुकीची आहे आणि कुठेतरी मग ते मद्यपान करणं हे स्वतःला विसरणं मग स्वतःच्या स्मरणशक्तीला पूर्णपणे विसरून जाणं भान विसरून जाणं त्या गोष्टीचं हे सगळं या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहे आणि म्हणून हा ज्या नियमांचं अनुशीलन करणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे या टप्प्यावरती स्वतःला पडताळून बघा कोण चांगलंय कोण वाईट आहे बघण्यापेक्षा हे पडताळून बघा की हे किती आवश्यक आहे आणि त्याच्या मागच्या भावना किती आवश्यक आहे मग तो दृढ निश्चय विनयशीलपणा उत्साह क्षमा शुची द्वेष द्वेष व सन्मानाच्या अभिलेषित असो मग तो द्वेष करणं नको किंवा मला मान हवाय मग तो मान सन्मानाच्या पलीकडे स्वतःला कुठेतरी समानतेवर आणणं कुठेतरी दृढ बनवणं कुठेतरी स्थैर्य आणणं मनाला हे अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून हे सर्व दैवी गुण भारता मनुष्याच्या स्वभावामध्ये आढळतात हे दैवी गुणांना लक्षात घ्या आणि मग हे दैवी गुण कसे असतात मग आता आपण बघतोय दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीं बघा तो हत्ती किती माजलाय बघा माजलेला हत्ती कसा करतोय हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण हे पार्थ दंभ उर्मटपणा अभिमान आणि अज्ञान हे असुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत हरे कृष्ण हरे कृष्ण बघा किती उर्मटपणा किती माजुरीपणा किती हा अभिमान आणि अज्ञान ही अशा प्रकारे जो माजलेला हत्ती करतोय त्याच प्रकारे मग लाथाडलं जातं इतर लोकांना आणि त्याच प्रकारे मग हे कुठेतरी हे एक सूचक दाखवलेलं आहे की कशा प्रकारे दांभिकता आणि मग क्रोधाने किंवा त्या ज्या दंभिक आपणामुळे आसुरी भावनेमुळे अज्ञानामुळे या लोकांमध्ये कशा प्रकारचे हे गुण हे वाढीस लागतात हे महत्वाचं हे या चित्रावरून आपल्याला लक्षात येत आहे दैवी संपद विमोक्षाय निबंधाया सुरीमता मा शुचः संपदम दैवीम अभिजातोसी पांडव हरे कृष्ण दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात हे पांडवा तू चिंता नको करूस
कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे अरे कृष्ण. दैवी गुण हे मोक्षदायक असतात, मग कुठेतरी ते मोक्षाच्या मार्गावरती नेणारे असतात. कुठेतरी जसं मी म्हटलं की सात्विकता ही कुठेतरी चांगल्या भावनेला, चांगल्या, जरी ते कुठेतरी भौतिक बंधनामध्ये अडकलेले असते आणि ते चांगल्या गुणांमुळे त्यांना वरच्या ग्रहांवर स्थान मिळतं, परंतु पुन्हा पुण्यक्षीण झाल्यावरती पुन्हा या भौतिक जगामध्ये जन्म, मृत्यू आणि जरा व्याधी, या सगळ्यामध्ये जन्म, मृत्यू, जरा व्याधी, या सगळ्यामध्ये मग पुन्हा अडकून राहायला लागतं. पण मग कुठेतरी त्या वैकुंठवासाला, कुठेतरी त्या मोक्षाला मिळतं आणि कुठेतरी तो वैकुंठवास लाभतो. आणि म्हणून दैवी भाव, दैवी स्वभाव जे असतात ते कुठेतरी जेव्हा मग अकर्माकडे वाटचाल करतात, ते कुठेतरी भगवंतांच्या धामाकडे, धामाला मार्गस्थ झालेले असतात. तर आसुरी गुण हे पूर्णपणे बंधनकारक असतात हो. कारण त्या अज्ञानामध्ये, त्या माया मोह जालामध्ये इतकं स्वतःला गुंतवलेलं असतं की मग ते आसुरी गुण कुठेतरी फक्त तळागाळाला नेतात. आणि म्हणूनच तू चिंता करू नकोस अर्जुना, तू दैवी गुण जन्माला घेऊन आलेला आहेस. आणि का तू, कारण इथे धर्माचा विजय होणार आहे आणि म्हणूनच तुमच्या पांडवांमधले की पांडवां व्यतिरिक्त सर्वांचा नाश होणार आहे हे भगवंतांनी सांगितलं. आणि म्हणूनच तू काळजी करू नकोस, तू हे दैवी गुण घेऊन जन्माला आलेला आहेस. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. जसं भगवंतांनी सांगितलं की दैवी आसुरी हे 2 गुण आपल्याला सांगितले. त्या दैवी गुणांचं जसं आपण ज्ञानी आणि हे लोक बघितले की जे अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू जे दैवी गुणांच्या मार्गावरती, भक्ती मार्गावरती पुढे जातात आणि त्यांचे गुण, त्यांचे परिणाम आणि कशा प्रकारे त्यांची उन्नती साधणार आहेत, या उदाहरणांसह आपण बघितलं. त्याच प्रकारे मी तुला जसं दैवी गुणांचं वर्णन सांगितलं, त्याचप्रमाणे तू आसुरी गुणांचं वर्णन, मग जे नराधम आहेत, जे आसुरी लोक आहेत, जे मूर्ख लोक आहेत, जे अज्ञानी लोक आहेत, ज्यांनी या भ्रमाच्या सगळ्या माया जालामध्ये स्वतःला ओढवून घेतलेलं आहे, अशा या आसुरी जणांचे, आसुरी लोकांचे माझ्याकडून आता वर्णन आहे. प्रवृत्तीं च निवृत्तीं च जनान विदुरासुराः न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. हरे कृष्ण माताजी. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक, मग तुम्ही जाणताय आसुरी प्रवृत्ती ह्याच्यातच सगळं आलं. त्या आसुरी या नावातच सगळे गुण आहेत. काय करावं आणि काय करू नये, कारण अज्ञान आहे सगळं. मग कशा प्रकारे बघा की स्वतःला बेधुंद करायचं, की सगळं विसरून जायचं. आणि मग आपण बघतोय आजकालच्या जगामध्ये, आपण तेच बघतोय, कुठेतरी माणूस भरकटतोय, कुठेतरी फक्त स्वतःला त्या मद्याच्या पेल्यामध्ये बुडवून द्यायचंय आणि सगळं विसरून जायचंय. मी छान आहे, मग मस्त आहे, त्या भ्रमामध्ये जगायचंय. सत्याला सामोरं जायला घाबरतोय माणूस. हे सांगणं खूप सोपं आहे, पण त्या मनाची तयारी केली पाहिजे. त्या मनाचं सामर्थ्य वाढवायला पाहिजे आहे. नुसतं त्या मद्याच्या आणि स्वतःला त्या आहारी जाऊन कुठेतरी फक्त खाली अधःपतनाला जायचं, त्याच्यामध्ये अर्थ नाही. आणि मग कुठेतरी जर चांगल्या संस्कारांवर आणि चांगल्या याच्यावरती निष्ठा असेल, तरच ते गुण कुठेतरी चांगल्या मार्गाला जाऊ शकतात. नाहीतर अधःपतन निश्चित आहे. कुठेतरी कोसळतो मनुष्य या सगळ्यामध्ये. आणि म्हणूनच काय करावं आणि काय करू नये यातला फरक जाणत नाहीत. शुचिरभूतपणा, सदाचार, म्हणजे अंतर्बाह्य शुचिरभूत होणं आहे, की जसं आपण म्हणतो की बाह्य शुचिरभूतता ही स्नानाने आणि सगळं अंगाला साबण लावलंय स्वच्छ, पण अंतर्गत शुचिरभूतता काय आहे? नामस्मरण आणि या सगळ्याची कमतरता आहे. अध्यात्माची पूर्ण कमतरता आहे. आणि म्हणूनच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. आणि म्हणून ही आसुरी भावना कुठल्या थराला जाते. असत्यं प्रतिष्ठं ते जगदाहुरनीश्वरम् अपरस्पर संभूतं किमन्यत् कामहीतुकम्. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य आणि निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे हे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण. बघा, जे आपण बघतोय
जो मायावाद, जे एथिस्ट म्हणतात, नास्तिक लोक आहेत, जे तर्कवादी लोक आहेत, जे तर्कशास्त्रावरती, म्हणून त्या मैथुनाला की फक्त त्या तर्कावरती आणि फक्त इच्छांमुळे, फक्त मनुष्याच्या आणि जो मनुचा, मग त्याला कुठलेही काही बेस नाहीये, कुठलंही काही ज्ञान नाहीये की हे असंच निर्माण झालं, हे असंच चाललंय सगळं, कुणाचं काही नियंत्रण आहे का त्याच्यावरती, असं सगळं, असे सगळे विचार आहेत. असत्य व निराधार आहे, परमेश्वर नावाचा कोणीच नाहीये, शक्तीच नाहीये म्हणजे कुठली. मग जे शक्तीला सुद्धा मानत नाही ते पूर्णपणे अगदी त्याला मग अज्ञानामध्ये तर्काद्वारे कुठलंही विवेचन करतात त्याच्यावरती, कुठलंही म्हणतात ना, उचलली जीभ लावली टाळूला, त्याप्रमाणे मग काहीही बोलायचं त्याविषयी. आणि म्हणूनच फक्त कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही, कुठलीही फक्त कामवासना आणि मग कुठल्या इच्छेतून सगळं निर्माण झालंय, हा सगळा भाव मनामध्ये जपायचा. हरे कृष्ण. अशा निष्कर्षांचे अनुगमन करीत स्वतःचा नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी व उग्र कर्मामध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. बघा, हे न्यूक्लिअर बॉम्ब्स दिसत आहेत, इथे स्फोट झालेला दिसतो. मग काय होतं अशांचं? अशा निष्कर्षांचं अनुगमन करीत, मग अशा निष्कर्षांना आणि अशा तर्कवादावरती आणि अशा सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवून स्वतःचा नाश ओढवून मग हे न्यूक्लिअर बॉम्ब आणि मग हे तयार करायचं, मग हे अतिरेकी आतंकवादी बॉम्ब तयार करणं, आणि मग या सगळ्या आसुरी भावना, अल्पबुद्धी, आणि मग कशाचा, कारण मग इतकं ब्रेन वॉशिंग केलं जातं, इतकं मेस्मराईज केलं जातं, इतकं आपण म्हणतो ना, इतकं मनावरती बिंबवलं जातं, आणि इतकं त्यांना, कारण त्यांचं मनाचं स्वतःवरती काहीच नसतं कंट्रोल, कारण मन पूर्णपणे गेलेलं असतं आहारी, त्यामुळे कोणीही त्या मनाला पटकन हे करू शकतं, मेस्मराईज, आणि कुठल्याही प्रकारे गुंतवू शकतो, काही स्वतःचे अधिकार गाजवू शकतं, आणि मग अशा लोकांना कुठल्याही वाईट थराला नेऊ शकतं. आणि म्हणून आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी आणि उग्र कर्मांमध्ये मग हे न्यूक्लिअर बॉम्ब्स तयार करायचे, स्फोटकं तयार करायची, आणि मग असे बॉम्बस्फोट घडवायचे, आणि लोकांना कशा प्रकारे सगळं अहिंसक वातावरण करायचं, आणि कुठेतरी कुठेतरी हिंसेचं वातावरण तयार करायचं, आणि कुठेतरी सगळं इतकं भयभीत करायचं लोकांना, कुठेतरी सगळं त्या आसुरी भावनेने मनामध्ये स्वतःच्या बद्दल एक भय निर्माण करायचं, आणि मग अशा प्रकारच्या आसुरी भावना, आणि मग ती भावना कुठे घेऊन जाते, मग ती कुठेतरी विनाशाकडेच घेऊन जात असते, कुठेतरी लोकांचा नाश करणं, एवढीच मनामध्ये उग्र भावना असते, आणि मग ती आसुरी, ती राक्षसी भावना असते, आणि ती कुठल्या थराला घेऊन जाते. हरे कृष्ण. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टीमुळे आकर्षित होऊन सदैव अशुचिर्भूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतानी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि कामक्रोध परायण असलेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती इंद्रिय तृप्तीकरिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. बघा, तुम्ही सगळ्या चित्रातच बघता हे जे 4 नियम, जे मी म्हणून सांगत होती की कशासाठी या नियमांचं अनुशीलन करणं आवश्यक आहे, आणि जर ते नसेल करणारे असतील आणि जर ही भावना जपणारे असतील, तर बघा, कधीही तृप्त न होणाऱ्या अशा कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा, मग जे काही गॅम्बलिंग केलं जातं, जुगार, मग तो कुठलाही मार्ग असू दे, मला प्रतिष्ठा मिळवायची आहे, स्टेटस सिम्बल या नावाखाली आजकाल आपण ऐकतो की हे मला स्टेटस, माझ्यासाठी हे महत्वाचं आहे, हे माझ्या प्रतिष्ठेला महत्वाचं आहे, मग ते जरी परवडो न परवडो, कसंही करून मला ते मिळवायचंय, मग हे भाड्याने मी आणू दे किंवा मला असंही करू दे, पण मला ते प्रतिष्ठा दाखवली पाहिजे, मला तिथे खोटं काही हे नाही चालणार. तर त्याप्रमाणे ते मग कशाही प्रकारे कुठल्याही मार्गाने मिळालं तरी चालेल, आणि मग त्या मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींकडे आकर्षित होऊन सदैव अशुचिर्भूत कर्म करण्यात प्रतस्थ झालेले असतात. आणि मग हे परस्त्रीला त्या लोभामध्ये, कारण इंद्रिय तृप्ती, कुठेतरी इंद्रिय तृप्ती करणे ही मानवाची संस्कृती आणि त्यांची आवश्यकता आहे, हा विश्वास की कुठेतरी ती ती निकड असते, ती कुठेतरी त्याला गरज भागवायची आहे, या सगळ्या वासनेखाली आणि या सगळ्या
खोट्या एक्सक्युजेसला हे करून अशा प्रकारे त्यांना मरे तोपर्यंत मग अमर्याद आणि कुठेतरी मग ते वाईट कर्म बघा तुम्ही कुठे त्या मग सुरुवातीला खूप अमृतासारखं असतं, सुरुवातीला खूप गोड फळं लागतात, पण ते कुठेतरी नंतर काट्या कुट्यातनं आणि फक्त विषच देतो पुढे जाऊन आणि त्याचा मार्ग सगळा विषामध्येच गेलेला असतो. आणि म्हणून तो काटेरी मार्ग पुढे जाऊन आधी खूप छान फुलांनी सजवलेला असतो, की सगळे आनंद सुख आणि छान मिळतं आहे त्याचा अगदी आनंद उपभोगायचा असतो, पण ते कुठे नेणार आहे शेवटी ह्याचा कधी विचार केला जातो, पुढचा विचारच केला जात नाही. आत्ताचा क्षण मी जगतोय बस, मला पुढचं माहिती नाही. ठीक आहे, पुढचा विचार तुम्ही अगदी चिंतांनी ग्रासून जाऊ नका. मग ते का नाही ग्रासले जाणार चिंतांनी हे लक्षात घ्या, की कुठेतरी मनुष्य स्वतःच्या सुखाला सुद्धा कुठेतरी हल्ली घाबरतो बघा, की अरे मला हे खुशी होतीये का मला बापरे मला भीती वाटते. मग ती खुशी सुद्धा स्वीकारू नाही शकत, कारण कुठेतरी मनाची समर्थता, कुठेतरी मनाचं सामर्थ्य कुठेतरी कमी पडतंय, की मग तो होणारा आनंद किंवा ते सुख. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलं जेव्हा ते मनापासून केलं जाईल ते भगवंतांना स्मरून कुठेतरी ती कृतज्ञता मनामध्ये आणणं, कुठेतरी ती कृतज्ञता असणं खूप गरजेचं आहे. आणि मगच तो म्हणून मग या जगामध्ये सुद्धा अमृतासारखा आनंद घेऊ शकाल. जे काही या जगामध्ये भौतिक जगामध्ये सुद्धा जगताय त्या सुखाचा सुद्धा अमृतासारखी गोडी मिळू शकते, पण ती कधी? मग त्या सात्विक मार्गाची, त्या दैवी मार्गाची आणि मग त्या भक्ती मार्गावरला स्वतःला जोपासायची कुठेतरी नामस्मरणाने कुठेतरी त्या आध्यात्मिक मार्गावर त्या ज्ञानाची जोड मिळणं खूप गरजेचं आहे. ते ज्ञान मिळून त्या अभ्यासाचा जसं मी काल माताजींना म्हटलं की सामर्थ्य कशा प्रकारे, की मग ते नामस्मरण आणि त्याच्या बरोबर अध्ययन. जसं मी रोज तुम्हाला सांगते की प्रभुपादांचं तात्पर्य प्लीज न चुकता वाचा. हा अध्याय पूर्ण झाला की ते तात्पर्य वाचा, की त्या तात्पर्यामध्ये प्रत्येक ओळ हे सुद्धा तात्पर्यातच घेतलेलं आहे, पण ते इतकं सुंदर निरूपण आणि पूर्ण त्याचं सखोल. आणि प्रभुपादांनी फार सुंदर शब्द वापरले तो, इतकं सोप्या अगदी तुमच्या माझ्याशी बोलताना असं बोलू, इतकी सुंदर सोपी भाषा आहे ती. त्याच्यामुळे त्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला अजून ते आत्मसात होईल. मी तुमच्यापर्यंत ते संवाद पोहोचवतेय, कुठेतरी तुम्हाला ते फक्त ओळख करून देते त्याच्याशी, पण पुढे जाऊन ते वाचा, नक्की वाचा. हा माझा प्रयत्न असतो सांगण्याचा. आणि म्हणून शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले, कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. मग कुणाच्या जीवावर उठून काहीही केलंय आणि कुणाला मारून मिळालं तरी पर्वा नाही. मग अगदी म्हणतो ना आपण प्रेतावरचं लोणी सुद्धा खाणारी लोक आहेत ही, की अगदी तो विचारही करत नाही की मार्ग कुठला मिळतोय आपल्याला. मग ते अगदी मृत मनुष्य का असेना, त्याच्या जे काही असेल, एखादी ऍक्सिडेंट झाला तर आपण बघतो की लोक जी आसुरी मनाने आणि जे मनुष्य माणूस ती मेलेली असते ते फक्त त्यांच्या हातातलं काही काही वस्तू आणि सोनं बिनं काढून घेतात. अहो इतकी माणुसकी मेलेली असते, मग इतकं आसुरी पण हे इतकं कुठून येतं? आणि हे आपण बघतोय हो आजच्या जगामध्ये, कलियुगामध्ये हे अनुभवतोय, आपण प्रत्यक्ष अनुभवतोय. मग हा आसुरीपणा कुठून आलाय आणि कशासाठी, कशा प्रकारे हा वाढीस लागलाय, याला कुठेतरी हे विचार करण्याची गरज आहे. खूप गरज आहे, नितांत गरज आहे. आणि म्हणूनच या या मार्गावरती स्वतःला का आणायचंय आणि का हा विचार करायचा आणि कुठेतरी स्वतःच्या विचारांना कशा प्रकारे परिवर्तित करायचे हे खूप जाणणं गरजेचं आहे. हरे कृष्ण माता. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मी भोक्ता आहे, मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेल्या मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे असुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. बघा हे सगळं कसं मनामध्ये असतं, की इतकी संपत्ती मग तोलमोल कशामध्ये केलं जातं बघा, की मग त्याचं जे आपण म्हणतो ना वेटेज, की आज माझ्याकडे इतकी, मी आज एवढं घेऊ शकतो म्हणजे मी इतका श्रीमंत आहे. म्हणजे आज माझ्याकडे कुठली छोटी कार आहे बाबा, कुठली तरी लहान स्वरूपाची कार आहे, उद्या मी मर्सिडीज घेऊ शकलो, BMW घेऊ शकलो, माझ्याकडे आयफोन आला की मग मी एवढा श्रीमंत झालो. म्हणजे बघा तोललं मोललं याच्यात जाते, कारण कुठेतरी ती हाव संपतच नाहीये, कुठेतरी ते समाधान नाहीच आहे हो. कुठेतरी आज इतकं मिळवलंय, मग कुठेतरी तुम्ही त्याला मर्यादा करताय का?
माझ्याकडे इतकी संपत्ती आहे, या योजनेनुसार मी अधिक संपत्ती मिळवून हे इतकं धन माझ्याकडे आहे, भविष्यात हे उत्तरोत्तर वाढेल आणि मी इतक्या जणांना मारलंय, हे इतके माझे शत्रू आहेत, इतके माझे मित्र आहेत, मीच भोगता आहे, मला संतुष्ट करायचंय, माझ्या फॅमिलीला इतकं करायचंय, मला हे मिळवायचंय, मला ते, मला हे, मला ते, आणि मला हे मिळालंच पाहिजे, अजून आहे तरी अजून मिळालं पाहिजे, कारण ही हाव कुठे संपणारीच नाहीये. कुठेतरी त्याला एंडच नाहीये, एंडलेस आहे हे सगळं. मग ते कुठे मर्यादा करायची, कुठे स्वतःला त्याची व्याख्या कुठे आहे, त्या समाधानाची व्याख्या मिसिंग आहे कुठेतरी, आणि हेच जाणायचंय. आणि म्हणून मग ही आसुरी भावना इतक्या थराला वाढू शकते की मग मनुष्य स्वतःला इतक्या त्या झोकामध्ये आपण बघतो, याचे परिणाम सुद्धा बघतोय आपण, दुष्परिणाम सुद्धा बघतो. आणि जे काही परिणाम जसं याच्यामध्ये दिलेलं आहे की कंसाचं बघा, की फक्त आसुरी भावना, द्वेष, कृष्णाबद्दल फक्त द्वेष, मग कृष्ण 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 केलं फक्त जन्मापासून, की 8वा मुलगा देवकीचा मला मारणार आहे, मग ती द्वेषी भावना मनामध्ये होती. रावणाच्या मनामध्ये काय, परस्त्रीविषयी शेवटी, रामाच्या म्हणजे सीतेविषयी शेवटी ज्या वाटणाऱ्या भावना, मग त्या किती वाईट होत्या, की त्या त्याला कुठल्या थराला घेऊन गेल्या. आणि मग कुठेतरी त्या आसुरी वृत्तीचा नाश झाला, कुठेतरी कंसाचा पण विनाश झाला, कारण त्या आसुरी वृत्तीला, ती वृत्ती वाईट आहे. आणि कुठे मनुष्य, जसं मी म्हंटल, पावसाचा थेंब हा वरून पडतो तेव्हा स्वच्छ असतो, तो खूप स्वच्छ असतो, पण जेव्हा या जगामध्ये येतो, तो आत्मा येतो, तेव्हा तो बनला जातो. आणि मग कसं स्वतःला त्या साच्यात घालायचंय हे आपण ठरवायचं. आणि म्हणून या मौज मजेमध्ये, आणि मी एवढं कमवलंय, मी यांना दान देईन, मी त्यांना दान केलं, मी एवढं केलं की मला मी धार्मिक एवढ्या गोष्टी केल्या, मी एवढे यज्ञ तप केले, मी इतक्या शाळांना दान केलं. अहो पण तुमची भावना काय आहे? मग सगळी स्वतःची इंद्रिय तृप्ती, स्वतःचं सुख मिळवा ना, ते भौतिक सुख पण मिळवा, पण कुठेतरी ती कृतज्ञता असू द्या, कुठेतरी त्या भगवंताला ते जाणून आणि कुठेतरी त्यांना अर्पण करून मग कशा प्रकारे ती भावना जोपासायची पाहिजे याचं दिव्य ज्ञान मिळालं तुम्हाला. आधीच भगवंतांनी दैवी आणि सगळ्या ज्ञानाची आधीच सगळी, हेच कुठेतरी कंपॅरिझन आहे फक्त, की तुम्हाला आसुरी भावांची परिणिती कशामध्ये होते आणि कुठल्या भ्रमामध्ये लोक राहतात. कारण हे आसुरी प्रकारचे लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात आणि या भ्रमाने मोहित झालेले असतात पूर्णपणे. हरे कृष्ण. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. मग त्यांना खालचे ग्रह, हरे कृष्ण, मग खालच्या ग्रहांवरच ते जाऊ शकतात, कारण ती आसुरी भावना कुठेतरी इतकं पापकर्म केलं जातं, इतक्या वाईट गोष्टी केल्या जातात की त्या अज्ञानामध्ये, भ्रमामध्ये केल्या जातात, याची कल्पना नसते. आणि मग त्या अनेक चिंतांनी, कारण सतत मग एक खोटं बोललं की 100 खोटे बोलायला लागतात आणि मग किती गोष्टींना तोंड द्यायला लागतं. मग एक गोष्ट चांगली मिळावी, आज हे मिळावे म्हणून मी इकडून ह्याच्याकडनं हे घेतलं, उद्या अजून, कारण मग ती हाव वाढत जाते, कुठेतरी ती हाव संपणारच नाहीये, कुठेतरी ती वृत्तीला कुठेतरी छडा बसणारच नाही, कुठेतरी त्याला कंट्रोल केलंच जाणार नाहीये. आणि म्हणूनच मग त्या चिंतांनी भ्रांत झालेले, मोहजालामध्ये बद्ध झालेले लोक, इंद्रिय तृप्ती की मला आज हे मिळालंय, मग मला उद्या ते पण मिळालं पाहिजे, हे पण पाहिजे, आणि मग ते नरकामध्येच पतित होतात. त्यांना फक्त खालच्या ग्रहांवरच स्थान मिळू शकते. हरे कृष्ण. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, भगवंतांचा द्वेष करतात, ही गोष्ट आहे शिशुपालाची. जसं मी म्हंटल की द्वेष हा भगवंतांनी सांगितलंय, म्हणून हा द्वेष बघा कसा असतो, ही इतकी मत्सरी भावना असते, इतका मोह. मग हा लस्ट, अँगर आणि म्हणतो ना आपण ग्रीड, मग हा लोभ, मोह आणि द्वेष, हा द्वेष किती वाईट थराला नेऊ शकतो, जे शिशुपालांच्या बाबतीत घडलं. शिशुपालांना जन्मतः 4 हात होते बरं का. हे शिशुपाल कृष्णाचे आत्याचा मुलगा, कृष्णाचे रिलेटिव्ह, कृष्णाचा भाऊ तो. तर त्यांना 4 हात होते जन्मतः. आई वडील अतिशय चिंताग्रस्त होते, परंतु तेव्हा आकाशवाणी झाली, जन्माच्या वेळी सांगितलं गेलं की जेव्हा एका मनुष्याने, जेव्हा त्यांच्यावर नजर पडेल त्या व्यक्तीची, तेव्हा हे हात गळून पडतील आणि त्याच व्यक्तीकडून या मुलाचा वध होईल. तर शिशुपालांचं वयाचं पहिल्या वर्षीचा वाढदिवस असतो आणि तेव्हा कृष्ण असतात तिथे, आणि कृष्ण त्यांना बघतात तेव्हा त्यांचे 2 हात गळून पडतात. तेव्हा त्यांची आई धावत येते तिथे
म्हणजे ते हात गळून पडलेले बघितल्यावरती म्हणते, म्हणजे तू माझ्या मुलाला मारणार आता? माझ्या मुलाचा नाश तू करणार आहेस? कृष्ण म्हणतात की मी तुझ्या मुलाला 100 पाप भरेपर्यंत काहीही करणार नाही. मी तुझ्या मुलांना 100 पापांचं हे देतो, सुटका देतो, सूट देतो. पण 100 पापानंतर 101व्या पापाला मात्र मी त्याला सूट देणार नाही. तिथे त्याचा विनाश होईल. आणि म्हणून जेव्हा युधिष्ठिर राजसूय यज्ञ करतात आणि जेव्हा हे युद्ध संपतं आणि पांडवांचा विजय होतो आणि राजसूय यज्ञ केला जातो युधिष्ठिरांकडून, तर तेव्हा युधिष्ठिर राजाला सिंहासनावर बसवलं जातं. आणि तेव्हा कृष्णांना जो मान द्यायचा असतो, जो त्यांना अर्पण करायचं असतं, की त्यांना ज्या भगवंतांच्या रूपामध्ये सगळं अर्पण करायचं असतं त्या यज्ञाचं, त्यासाठी त्यांचं स्थान निवडलं जातं. आणि म्हणूनच तिथे शिशुपाल सुद्धा हजर असतो. आणि तेव्हा शिशुपाल ह्याचा द्वेष करत असतो कृष्णाचा. आणि म्हणूनच मनामध्ये कृष्ण असतो, पण भावना द्वेषी असते. आणि म्हणून या कृष्णाचा इतका द्वेष करत असतात शिशुपाल, की मग त्यांना स्वतःला अगदी आवरत नाही आणि मग ते कुठेतरी खूप शिवीगाळ करायला लागतात आणि कुठेतरी खूप अपशब्द, वाईट शब्द बोलायला लागतात कृष्णांबद्दल. आणि तलवार काढतात आणि ढाल तलवार काढून कृष्णांवर उगारून कृष्णांवरती येतात धावून. आणि मग इतर बघा, तुम्ही बघाल इतर राजे सुद्धा अत्यंत खचील झालेले, की मग आपण पण यांना काय करावं या शिशुपालाला. सगळ्यांना भगवंत शांत करतात आणि त्याला 100 वेळा चान्स देतात. 100 गोष्टी त्याच्याकडनं बोलल्या जातात. 100 वेळा तो अपशब्द, वाईट काय जे शिवीगाळ करायचा, जे वाईट शब्द बोलायचे ते बोलतो. त्याच्यानंतर 101व्या शब्दाला, 101व्या त्याच्या पापी अपशब्दाला भगवंत माफ करत नाही. आणि मग भगवंतानी सोडलंय आपलं चक्र त्याच्यावरती. सुदर्शन चक्राने ते त्याच्या धडाचा छेद करतात. आणि छेद केल्यानंतर तिथे एकही रक्ताचा थेंब पडत नाही. कारण कुठेतरी ती जागा इतकी पवित्र असते, तिथे यज्ञ चालू असतो. आणि त्या यज्ञाच्या पवित्र जागी रक्ताचा एक थेंबही सांडत नाही. पण ज्याप्रमाणे भगवंतांनी आपलं जसा भाव तसा देव, मग तो दुश्मनाच्या शत्रुत्व पूर्णपणे त्याने भगवंतांशी केलेलं असतं, स्वीकारलेलं असतं. आणि तेच भगवंत त्याच्याशी तसे वागतात. 100 पाप भरल्यावर त्याचं धड शरीरापासून वेगळं होतं, परंतु रक्ताचा एक थेंबही सापडत नाही. परंतु जेव्हा ते चक्र शिशुपालाच्या शिराला लागतं, तेव्हा भगवंतांचा स्पर्श झाल्यावर त्याला मोक्ष मिळतो. कारण कुठेतरी भगवंतांच्या स्पर्शाने मग तो शिशुपालाला, त्या धडाला सुद्धा, त्या शरीराला, त्या धड विरहित सुद्धा, त्या डोक्याला सुद्धा जेव्हा ते लागतं तेव्हा ते मोक्षाच्या जागी, कारण कुठेतरी भगवंतांचा स्पर्श झालेला आहे. आणि म्हणूनच इतकं ह्या परमतत्वाला जाणणं गरजेचं आहे. म्हणून द्वेष हा कुठल्या थराला नेतो आणि ही आसुरी भावना आणि ही मोहाची आणि वाईट काम, गर्व, स्वतःच्या ह्याच्याबद्दल असणारा गर्व, चुकीचा गर्व हा कुठल्या थराला नेऊ शकतो, हे भगवंत सांगतायत की द्वेष करणं हे कुठल्या भावनेला नेऊ शकतं. हरे कृष्ण. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकत असतो. बघा, जे क्रूर नराधम आहेत ते नरकामध्ये जाऊ शकतात आणि ते भवसागरामधील, कारण मग ते परत येत नाही. मग भगवंतांच्या चिंतनामध्ये आणि कुठल्याही प्रकारच्या, कारण इतके ती क्रूर भावना थराला गेलेली असते की मग त्या आसुरी योनीमध्येच ते जन्म घेऊ शकतात. त्या सुतलावर या त्रितलावर, म्हणजे या नरक भाव यातनाच त्यांना भोगायला लागतात. आणि म्हणूनच त्या योनीमध्येच त्यांना जन्म येऊ शकतो. हरे कृष्ण. हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाही. हळूहळू ते अत्यंत अधमगतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग प्रत्येक वेळी आसुरी, मग कुठेतरी ती आसुरी भावना जिथे संपत नाहीये, जिथे मुळापासूनच, काल आपण जसं बघितलं की ते वृक्ष जर तो मुळापासून कापला नाही तर मग त्या गोष्टी पुन्हा त्या बंधनामध्ये अडकतात. त्याचप्रमाणे ही आसुरी वृत्ती जसं वाल्या कोळ्यांनी पूर्णपणे स्वतःला, की मग जेव्हा पूर्णपणे विश्वास टाकला नारदांवर आणि जेव्हा कळलं की माझ्या पापामध्ये माझे आई वडील, माझी बायको, माझी मुलं कोणी सहभागी नाहीयेत, तेव्हा त्यांना उपरती झाली आणि मग कुठेतरी त्यांनी स्वतःला त्या आसुरी मार्गावरून
दूर नेलेलं आहे आणि मगच ते कुठेतरी स्वतःला त्या उन्नत मार्गावर घालू शकतात. पण जर ते पुन्हा त्या आसुरी भावनेमध्येच आणि त्या योनीमध्ये जन्म घेणारे परत परत असतील आणि तीच भावना त्यांच्या पूर्वकर्मानुसार त्यांना त्या योनीमध्ये जन्म देत असेल, तर मग ते हळूहळू पूर्णपणे अधमगतीला आणि पूर्णपणे त्याच वाईट आणि त्या अधोगतीला लागलेले असतात आणि त्याच गतीला प्राप्त होतात. त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनमात्मनः काम क्रोधस्तथा लोभस तस्मादेतत्रयं त्यजेत. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. बघा, ही 3 दारं आहेत. नरकामध्ये जाणारी ही दारं आहेत. जसं आपण त्या कठपुतल्या बघितल्या की काम, क्रोध आणि लोभ. मग तुम्हाला ही काम वासना, क्रोधाची भावना आणि कुठेतरी तो लोभ कुठल्या थराला नेऊ शकतो याची परिणिती आपण प्रत्येक वेळी जाणली. आणि म्हणूनच नरकामध्ये जाण्याचे ही 3 दरवाजे आहेत. आणि प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने की जे दिव्य ज्ञानातून आणि परिपूर्ण ज्ञान अशा या ज्ञानी व्यक्तीने हे जाणलं पाहिजे आणि त्याचा त्याग केला पाहिजे. कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. आत्मा बुद्धीला काम करू देत नाही, बुद्धी मनाला काम करू देत नाही आणि मन त्या इंद्रिय सुखामध्ये पूर्णपणे गुरफटलेलं असतं. मनाच्या दोऱ्या जरी त्या मनाने त्या इंद्रियांच्या दोऱ्या पकडलेल्या असल्या तरी त्या कुठेतरी सुटलेल्या असतात. मग त्या दोऱ्या पकडू शकत नाही मन, कारण मनच इतकं कमकुवत झालेलं असतं, कारण ती बुद्धीच काम करत नसते. त्या आत्म्यालाच चांगलं खाद्य नसतं तर कुठून पुढच्या गोष्टी होणार आहेत. आणि मग सगळं हे इंटर रिलेटेड आहे हो. मग ती सत्सत विवेक बुद्धी पूर्णपणे नाशाला जाते आणि मग कुठेतरी आत्म्याचा विनाशच होऊ शकतो. हरे कृष्ण. हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या या तिन्ही द्वारातून सुटला आहे, तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. बघा, मग तुम्ही बघताय जे ऍक्सेप्टन्स ऑफ स्पिरिच्युअल मास्टर, मग जो गुरुला मानतो, जो वेदांचा अभ्यास करतो, जो तपामध्ये जो तपस्या करतो, जो इंद्रियांना नियंत्रित करतो आणि जो आध्यात्मिक ज्ञान घेतो, मग जो मनुष्य नरकाच्या या काम, क्रोध, लोभ या तिन्ही द्वारातून सुटलेला आहे, ज्यांनी स्वतःची सुटका करून घेतलेली आहे, तो आत्मसाक्षात्कारासाठी भगवंतांच्याकडे भगवत धामाला जाण्यासाठी तो स्वतःला चांगलं कार्य, श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः मग हे श्रेयस्कर कार्य हे फक्त या मार्गावरूनच होऊ शकतं, जिथे उत्तम गुरु मिळाला की त्याच्याकडूनच त्या दिव्य ज्ञानाची आणि त्या मार्गाची अनुभूती होऊ शकते. कारण जिथे त्या दिव्य गुरुला, जिथे त्या उत्तम गुरुला, त्या गुरुला जिथे प्रचिती आली आहे, ज्या गुरुला दृष्टांत मिळालेला आहे, तो गुरुच तुम्हाला ती प्रचिती देऊ शकतो आणि ते ज्ञान देऊ शकतो, ते दिव्य ज्ञान घेऊ शकतो आणि मगच या तिन्ही दरवाजापासून तुम्ही मोकळे झालेले असतात आणि या द्वारांपासून जो सुटतो तो नक्कीच मोक्षाच्या मार्गाला लागतो, जो नक्कीच परमगतीला प्राप्त होऊ शकतो. यशास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमाप्नोति न सुखम न पराम गतिम. हरे कृष्ण. जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो, त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. मग त्याच्या पायऱ्या दिसल्या, त्या पायऱ्यांवर जर चढायचं नाहीये आणि या 3 दरवाज्यांमधून जायचं आहे, तर मग काय होणार आहे? मग या शास्त्रविधींचा त्यांनी त्याग केलेला आहे. आपल्या लहरीप्रमाणे बघा, की मग गॅम्बलिंग करतोय, मग मद्यपान चालू आहे, जुगार खेळणं चालू आहे, मांसाहार करणं आहे, मग परस्त्रीशी संबंध आहे, मग कुठलीही वाईट कर्म हो. मग ही एक सगळ्याचे सूचक आहेत आणि हे नियम आहेत की ज्याच्याशी बाह्य बद्ध राहिलं पाहिजे. आणि मग याच्या बरोबरीने जे अज्ञानामध्ये भ्रमामध्ये केलं जातं त्या सगळ्या, आणि मग त्याला सिद्धी, सुख आणि परमबुद्धी तर प्राप्त होऊ शकत नाही, कारण ती परमसिद्धी, मग त्यांच्या सुखाची व्याख्या वेगळी असते आणि त्यांच्या सिद्धीची, त्यांच्या त्या मिळणाऱ्या सुखामध्ये आनंदाची व्याख्याच वेगळी असते, कारण ती अज्ञानातला आनंद असतो आणि त्या अज्ञानातलं सुख असतं ते किती असतं, क्षणभंगूर असतं. आता आयफोन मिळालाय, 2 दिवसांनी तुटला की गेलं, त्याचं सुख मग क्षणभंगूर येते, तशा प्रकारचं सुख येते. पण ते तेव्हा हवं असतं, कारण ते पाहिजे, हे पाहिजे मला. पण कुठेतरी जेव्हा तो सुरुवातीचा मार्ग जर काट्या कुट्यांचा असला तर तो कुठेतरी अमृताकडेच नेणार आहे हो.
कुठेतरी जर काही कमी मिळालं किंवा जे आहे त्याच्यामध्ये भागवलं तर निश्चितच पुढे जाऊन ते हळूहळू मिळेल हो. मग जर मग मग स्वतःला त्या सेवेमध्ये आणलं, ज्या मार्गावरती आणलं, तर एक म्हणजे चांगलं काम केलं तर पुढचे 99 गोष्टी तुमच्या सुकर होणार आहेत. पण कुठेतरी मनामध्ये चांगली इच्छा, निष्ठा, तो चांगला सद्धर्म आणि सत्कर्म जर स्वीकारायचं असेल तरच हे निश्चितपणे शक्य आहे. आणि मगच ते परमगतीला प्राप्त होऊ शकतात, जे आपण आधी बघितलं. आणि मग आसुरी लोकांचं शक्यच नाही, ते या मार्गावरती येणं मग शक्यच नाही. कुठेतरी तो अधःपतनाला मार्ग गेलेला असतो. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्याकार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्र विधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणलं पाहिजे. अशी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हे सांदीपनी ऋषी आहेत, प्रत्यक्ष कृष्णाने पण गुरूंना स्वीकारलेलं हो. प्रत्यक्ष कृष्णांचे पण गुरु होते, की जे सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहिले होते बाल्यावस्थेत, जिथे भगवंत प्रत्यक्ष भगवंत होते, पण गुरु, की हाच ही गोष्ट शिकण्यासारखी आहे, की ज्यांनी गुरूंकडून ज्ञान घेतलेलं आहे. आणि म्हणूनच सांदीपनी ऋषींच्या आश्रमात लावून वेदांचा अभ्यास केलेला आहे. आणि म्हणून काल आपण जे म्हटलं, की या वेदांचा अंत, मग त्या भगवंताला जाणायचं असेल तर या वेदांचं अध्ययन करणं गरजेचं आहे. परंतु त्याच्यातनं जाणताय काय हे निश्चित महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मनुष्याने शास्त्र विधींद्वारे कार्य, मग जे काही यज्ञ, जी काही पूजा अर्चा करताय, त्याला निश्चित काहीतरी शास्त्राचा बेस असू दे, काहीतरी माहिती असू दे. अज्ञानात नुसत्या त्या गोष्टी करू नका. कुठेतरी त्या विधींना कार्य नीट शास्त्रपूर्वक करा आणि कुठेतरी त्यांना त्याचं महत्व जाणा. आणि म्हणूनच कार्य, मग जे करण्याचं कार्य आहे, अकार्य आहे, जे कर्म आहे, विकर्म आहे, याच्यातला फरक जाणा आणि तो भेद नक्कीच जाणला पाहिजे. आणि मग अशी विधी विधानं आणि अशा विधी, हे जेव्हा असे विधीपूर्वक शास्त्रोक्त पद्धतीचे विधी जाणाल, तेव्हा त्याप्रमाणेच मनुष्याने ते कर्म करावं आणि मगच त्याची क्रमशः उन्नती होईल. मग त्या शास्त्रांच्या माध्यमातून जी काही पूजा अर्चना, यज्ञ, याग, आहुती आणि जे काही अर्पण केलं जातं, मग रुद्र केले जातात, याग केले जातात, या सगळ्याचे, यज्ञ यागाचे हे विष्णूंना अर्पण करा. आणि भगवंतांना कशा प्रकारे अर्पण करावं, मग जे काही तुम्ही देवी देवतांचे यज्ञ करता, जी काही पूजा अर्चा करता, ती मनापासून आणि शास्त्रोक्त पद्धतीने करा. ती विधी जाणून घ्या, की असेच केले आहेत मनाने काहीतरी गोष्टी, तसं नाही. प्रत्येकाला तुम्ही बघाल, तुम्ही प्रत्येक गोष्टीला बघा, शास्त्राची किती माहिती आहे आणि ते खूप आवश्यक आहे. कशाने काय तुम्हाला परिणाम असतात किंवा कुठलं कर्म कशा प्रकारे, मग दिशांची माहिती आहे. मग जसं आपण चातुर्वर्ण्यातले भेद जाणले, चातुर्वर्ण्य सुद्धा कशा प्रकारे बघा, की मग तुम्हाला कर्मांनुसार ती विभागणी केली गेलेली आहे, की मग तो क्षुद्र असो, ब्राह्मण असो, वैश्य असो, क्षत्रिय असो, त्याचं कर्म त्याला सांगतंय हो. म्हणून त्याचा जन्म किंवा त्याचं काही जे त्याच्याकडे पैसा अडकाय म्हणून तो नाही तशा प्रकारे आहे, किंवा तो या देशात राहतोय त्या देशात म्हणून नाही, पण तो त्याचं कर्म काय करतोय. आणि म्हणून तो क्षुद्र असला तरी तो भक्ती मार्गावर झाला तर त्याला कुणालाही अडचण नाहीये भक्ती मार्गावर येण्याची, आणि कुठेही की अभ्यास करण्यासाठी कोणालाही काही कशाची आडकाठी नाहीये. आणि म्हणूनच हे सगळं तुमच्या कर्मानुसार ते कर्म विधीपूर्वक करणं हे गरजेचं आहे. आणि मगच त्याच्या क्रमशः उन्नती नक्कीच होईल, हे जाणून घ्या. आणि म्हणून हे आपण जे राक्षसी गुण आणि आसुरी गुण आज जाणलेले, की हे दैवासुरी, मग दैवी आणि आसुरी मधला फरक जाणला, की दैवी गोष्टींबद्दल भगवंतांनी आधी सांगितलंय, की जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना जाणू शकतात. आणि मग आजचे हे जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना जे जाणू शकत नाही, नराधम, राक्षसी, मूर्ख, आसुरी, हे जे लोक आहेत, हे भगवंतांना जाणूच शकत नाहीत कधी. आणि म्हणूनच त्या लोकांविषयी त्यांची परिणाम काय होतात आणि त्याची परिणिती आणि त्यांना भोगायला लागलेली भोग, मग हा राक्षसी स्वभाव कुठल्या थराला नेऊ शकतो. आणि म्हणूनच याच्यासाठी उन्नती आणि अधोगतीचा कुठला मार्ग याच्यापैकी स्वीकारावा, हे अत्यंत हे गोष्ट जाणणं अत्यंत गरजेचं आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. अशा प्रकारे आज आपण हा 16वा अध्याय समाप्त केलेला आहे. आपले 2 अध्याय राहिलेत. आपण नक्की शनिवार आणि उद्या आणि परवा, कारण दोन्ही अध्याय थोडे थोडे मोठे आहेत, त्यामुळे 18वा अध्याय तर सगळ्या, जसं मी म्हटलं दुसऱ्या अध्यायासारखं, तसा तो सगळ्या पिक्चरचा ट्रेलर आहे परत, त्याच्यामुळे 18वा अध्याय हा थोडा मोठा आहे, त्याला वेळ लागतो. पण आपण दोन्ही अध्याय एक एक दिवस घेऊनच संपवूया.
त्यामुळे तुम्हाला एक दिवस फक्त मला जास्त द्यायला लागेल, थोडे आपण मागे होतो म्हणून. पण शनिवारी आपण 18 अध्याय पूर्ण करू. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. मी रेकॉर्डिंग बंद करते.